स्वरूपी राहे दंग मुमुक्षु जना दावी निज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग आरती साई बाबा सौख्यदाता राजीवा चरण रजतळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव दाविसी दया घना ऐसी तुझी ही माव तुझी ही माव आरती साई बाबा सौख्यदाता राजीवा चरण रजतळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा तुमचे नाम ध्याता हरे संस्कृती व्यथा आगाध तव करणी मार्ग दाविसी अनाथा दाविसी अनाथा आरती साई बाबा सौख्यदाता राजीवा चरण रजतळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा कलियुगी अवतार सगुण ब्रह्मा साचार अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा सौख्यदाता राजीवा चरण रजतळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा आठा दिवसा गुरुवारी भक्त करी